किंवा पॉलिमर सारखाच दिसला म्हणजे एन्ट्रॅपमेंटच झालं नाही. मग बाकी पुढे जे आपण मोठ्या मोठ्या गप्पा करतो, सस्टेन रिलीज, प्रोलॉंग रिलीज, कंट्रोल डिलिव्हरी ऍट पर्टिक्युलर साईट, या गोष्टीला अर्थ राहत नाही. मग ऍक्टिव्हिटीज लांबच राहिली. आता सेम केस हीच फार्माकोग्नसी विषयाबाबत सांगतो की आता बरेच फार्माकोग्नसीचे डिझर्टेशन पाहिले, पीएचडीचे थेसिस पाहिले. कुणी येतं ते म्हणतं की सर याचा आम्हाला स्ट्रक्चर काढून सांगा, याचं स्ट्रक्चर इंटरप्रेट करून द्या. आता नुसतं त्यांच्या त्या एक्स्ट्रा करून स्ट्रक्चर इंटरप्रेट करणं फार अवघड. पहिले ते जो इनपुट देतो त्याने सांगितलं पाहिजे संबंधित माणसाला की मी जो हा एक्स्ट्रा काढला, माझ्या याच्यात हे आहे, काय काय अल्कलाइड असेल, टर्पिनाइड असेल, मग त्या अल्कलाइड मध्ये कोणत्या कॅटेगरीचे अल्कलाइड आहेत, मग त्या कॅटेगरीचे कोणते कोणते ड्रग प्रेझेंट आहेत किंवा कोणते कोणते केमिकल स्ट्रक्चर अवेलेबल आहेत, मग त्या केमिकल स्ट्रक्चरचा अभ्यास करायचा. तो अभ्यास केल्यानंतर बघायचं नेमकं की याच्यात कोणते कोणते फंक्शनल ग्रुप आहेत. जर समजा तुम्हाला आयआर पाहायचा असेल तर त्याची कॅटेगरी कोणती येईल, आणि जर कधी हा स्टडी पूर्ण केला तरच तुम्ही त्याचा आयआर इंटरप्रेट करू शकता. नाही तर तुम्ही एखाद्याकडे गेले आणि सांगितलं की मला याचा आयआर इंटरप्रेट करून द्या, माझं असं असं सॅम्पल आहे, तर तुम्हाला ते सॅम्पल द्यायच्या अगोदर त्याला संबंधिताला इनपुट द्यावं लागतं. जोपर्यंत तुम्ही व्यवस्थित इनपुट देणार नाही तोपर्यंत यू विल नॉट गेट सॅटिस्फॅक्शन. बरेच लोक हाईड करायचा प्रयत्न करतात ही इन्फॉर्मेशन. तुम्ही जेवढा हाईड करणार तेवढा तुम्हाला प्रॉब्लेम येईल. आता मी एक छोटस एक एक्झाम्पल घेतलं. एक 10-12 वर्षापूर्वी मी कुठंतरी एक सिंहगडला त्यांनी मला सांगितलं होतं की बायो ऍक्टिव्ह मॉलिक्युलर बोलायचं तुम्ही स्पेक्ट्रोस्कोपीचं. आता मला समजलं नाही नेमकं बायो ऍक्टिव्ह मॉलिक्युलवर स्पेक्ट्रोस्कोपीवर काय बोलायचं. तर मी एकाने सांगितलं सोपं एखादा बायोलॉजिकल मॉलिक्युल घ्या म्हणजे त्याचं सगळं थोडं थोडं सांगत बसा, झालं म्हणजे तुमचं वर्कशॉप 1 दिवसाचं 2 तासाचं काम. मग सेम मी स्वतः शिकत असताना चटवाल आनंदचं पुस्तक आम्ही वापरायचं, पण त्यावेळी ते आवडायचं पण खूप. कारण प्रत्येक चॅप्टर उलटला ऍप्लिकेशन जेव्हा पाहायचो, या 3 गोष्टी पाहिल्या, 4-5 गोष्टी पाहून खूप आनंद व्हायचा. क्वांटिटेटिव्ह इस्टिमेशन, क्वालिटेटिव्ह इस्टिमेशन, आयसोमेरिझम आणि इम्प्युरिटी डिटेक्शन. म्हणजे प्रत्येक याचे हे 4 ऍप्लिकेशन डोळे लावून आम्ही लिहायचो. पण मधी काय लिहायचं हे कधीही कळालं नाही. मग हे कळायला एमफार्म केल्यानंतर थोडी थोडी जाणीव झाली की इथे नेमकं काय लिहायला पाहिजे. आता आयसोमेरिझम मध्ये काय अपेक्षित आहे, युवी आयआरचे काय आयसोमर मध्ये अपेक्षित आहे, मास मध्ये काय आयसोमेरिझमचे अपेक्षित आहे. मग हे वेगवेगळे आयसोमर तुम्ही कसे त्याच्याने ओळखणार. आता एकदम सिंपल एक्झाम्पल घेतो मी. पहिले मी थोडं आयसोमेरिझम बद्दल सांगणार आहे मला. आता एक कंपाऊंड आहे, त्याचा मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे C2H6O. त्याचे 2 आयसोमर आहेत, एक इथेनॉल आणि दुसरा डायमिथिल इथर. मग आता नेमका कोणता येतो तो ओळखण्याकरता समजा आपल्याला आयआर पाहायचंय, तर आयआर मध्ये आपल्याला या सगळ्या रेंजेस, प्रायमरी रेंजेस तरी माहित पाहिजे. अल्कोहोलची रेंज काय, इथरची काय, मग ते 2 आयसोमर आयआर ने थोडंफार सांगू शकतो. परत तेच 2 आयसोमर घेतले, इथेनॉल, डायमिथिल इथर, त्याचं मास स्पेक्ट्रोस्कोपी पाहिलं तर दोघांचा मॉलिक्युलर आयन पीक तर सारखाच राहील, पण दोघांचे फ्रॅगमेंट वेगळे राहतील. डायमिथिल इथर मध्ये OCH ग्रुप आहे, त्याचा फ्रॅगमेंट येईल 31 वर, तो इथेनॉल मध्ये येणार नाही. आता इथेनॉल इज अ अल्कोहोलिक टाइप ऑफ कंपाऊंड गेट्स फ्रॅगमेंटेड बाय डिहायड्रेशन, मीन्स लॉस ऑफ वॉटर मॉलिक्यूल. म्हणजे MIP मधनं -18 होईल, जो येईल तो अल्कोहोलचा पीक आला पाहिजे. मग पुढं मास संपल्यावर पुढे HNMR स्टडी करावा लागेल त्याचा आपल्याला त्या समोरचा. HNMR स्टडी केल्यानंतर सिंपल डायमिथिल इथर 2 इक्विव्हॅलंट प्रोटॉन आहे, एकच पीक येईल. इथेनॉल 3 टाईपचे प्रोटॉन आहेत, तिथं 3 पीक येतील. इथं आपलं ते आयसोमर संपलं. पण समजा पीकही जरी सारखे असले, 2 आयसोमर असे की ज्यांचे पीक सारखेच आहेत, सिग्नल सारखेच देतात ते, मग अशा वेळी आपण त्याचं स्प्लिटिंग बघू. मग स्प्लिटिंग डिफरंट पाहिजे. मग स्प्लिटिंग डिफरंट येतं का ते बघायचं. समजा बाय चान्स स्प्लिटिंगही सेम आलं, anyone can tell me then how you will distinguish such type of isomers by using HNMR spectroscopy? Anyone? असा एक कंपाऊंड आहे, त्याचे HNMR स्पेक्ट्रामध्ये सिग्नल सारखे येतात, त्याचं स्प्लिटिंगही सारखं आहे, त्याची केमिकल शिफ्टही सारखी आहे. मग हाऊ यू विल डिस्टिंग्विश सच टाइप ऑफ कंपाऊंड्स और सच टाइप ऑफ
isomer by using HNMR spectroscopy. Anyone? I am audible? Yes, sir. Yes. आवाज येतो का? Yes, sir. कुणी बोलत कसं नाही? येस तर येस, नो तर नो सांगा. नो, ओके. हे मला समजायला 25 वर्ष लागले, तुम्ही कसे लगेच म्हणणार येस? म्हणून मी विचारलं, म्हटलं एखादा हुशार असू शकतो कोणी, ज्याला खूप पहिलेपासून या विषयात इंटरेस्ट असेल, त्याला खूप पहिलेच कळालं असेल अशा कंपाऊंड मध्ये किंवा अशा ड्रग मध्ये कसं आपण करणार. तर हे समजायला मला 25 वर्ष लागले. तेव्हा कळालं की इथे याच्यात कपलिंग कॉन्स्टंट जे, नाहीतर फार बी फार्म एम फार्म पीएचडी होऊन गेलो तोपर्यंत कपलिंग कॉन्स्टंट जे म्हणजे एवढंच फक्त बस. डिस्टन्स बिटवीन टू डबलेट और मल्टिप्लेट इज नोन ॲज कपलिंग कॉन्स्टंट जे विच इज मेजर्ड इन हर्ट्ज. संपलं. आमचं अख्खं आयुष्य 25 वर्ष त्याच्यातच गेलं सांगण्यात. मग कळालं की त्या कपलिंग कॉन्स्टंट जे व्हॅल्यू त्यांची चेक करायची. मग आता समजा सीस कंपाऊंड असेल, ट्रान्स कंपाऊंड असेल, तर सीची व्हॅल्यू किती 6 to 12 HZ असते. ट्रान्स असेल तर त्याची 13 to 18 असते आणि जेमिनल कपलिंग असेल तर त्याची 0 to 3 HZ असते. मग त्याच्या कपलिंग कॉन्स्टंट जे व्हॅल्यूवरून आपण ते कंपाऊंड डिस्टिंग्विश करू शकतो. मग पुढे असा सिलेबस बदलत गेला, नवीन नवीन चॅप्टर येत गेले. मी शिकत असताना काही C13 NMR आम्हाला नव्हतं सिलेबस मध्ये, पण जेव्हा शिक्षक झालो तोपर्यंत माहित नव्हतं. मग जेव्हा एम फार्म चालू झाले तेव्हा कुठून तरी एक वेळा चुकून सिलेबस मध्ये C13 इंट्रोडक्शन टू C13 आलं होतं. आता आपण शिक्षक, बाकी म्हणजे बरेच लोक विचार करतात की थोडंफार काहीतरी विचारायचं बा अवघड. आता तिथं जरी इंट्रोडक्शन ऑफ C13 म्हटलं तर त्यांनी प्रश्न विचारून टाकला, व्हॉट आर ऍप्लिकेशन्स ऑफ C13 NMR. आली पंचायत. मग अजून त्या चॅप्टरचं नावच माहित नाही, हाय काय हेच माहित नाही, तर ऍप्लिकेशन कुठून सांगेल माणूस. तरी वाचण्याचा एक अयशस्वी प्रयत्न केला, काही समजलं नाही. मग या स्पेक्ट्रोस्कोपीत कंबाईन प्रॉब्लेम नावाचा एक प्रॉब्लेम असतो. बऱ्याच वेळा विचारतात, प्रत्येक याच्यात पर्टिक्युलरली पीजीला तुम्हाला असतोच आणि आपण जेव्हा इंटरप्रिट करतो तेव्हाही ते लागतं. मग एका प्रॉब्लेम मध्ये C13 NMRचा त्यांनी डाटा दिला होता. सिंपल एक्झाम्पल सांगतो तुम्हाला. ब्युटॅरिक ऍसिड, ब्युटॅरिक ऍसिड CH3 CH2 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 COH म्हणजे 4 कार्बन. म्हणजे याचे किती सिग्नल? 4 सिग्नल यायला पाहिजे. मग आता ते सिग्नल कुठं? मग त्याची केमिकल शिफ्ट पाहिली. मग केमिकल शिफ्ट जेव्हा मी C13 NMR ची पाहिली तेव्हा मला सगळ्यात जास्त आनंद झाला, कारण HNMR ची केमिकल शिफ्ट 0 to 12 होती. C13 ची 0 to 220 म्हणजे खूप वाईड रेंज होती. त्याच्यामुळे इंटरप्रिटेशनला आपल्याला खूप सोपं आपलं काम होऊन गेलं. प्लस C13 मध्ये आपल्याला ऍरोमॅटिक रिंगवर ज्या सबस्टिट्यूशन असतात प्रत्येक कार्बनचा आपल्याला पीक यायला लागला, म्हणजे पुढे आपलं काम अजून सोपं झालं. मग त्याची केमिकल शिफ्ट रेंज आता HNMR मध्ये आपण ऍरोमॅटिकचं बघतो 6.5 to 8.5 ला सिग्नल आला तर आपण म्हणतो गिवन कंपाऊंड इज ऍरोमॅटिक. तेच C13 मध्ये 125 to 140. त्याच्यातही प्रत्येक कार्बनची वेगळी. ज्याच्यावर सबस्टिट्यूशन नसेल त्याची केमिकल शिफ्ट 130च्या आसपास असेल, ज्याच्यावर सबस्टिट्यूशन असेल त्या कार्बनची केमिकल शिफ्ट 40च्या आसपास असेल. आता एक सिंपल एक्झाम्पल सांगतो तुम्हाला C13चं. टोलुइन आहे. आता टोलुइन मध्ये किती सिग्नल भेटले पाहिजे आपल्याला C13 चे? एनीवन? Anyone can tell me how many C13 NMR signal can you expect in toluene? ओके. हे जर आपण HNMR सिग्नल विचारले असते तर कोणतरी सांगितलं असतं की देअर मे बी 2 signals. How many signal? 2 HNMR. But in C13 you will get 5 signals. That methyl group separate signal, then methyl attached to that carbon, second signal, third adjacent to that carbon, third signal, near to third there is a fourth signal, and last para position 5th signal. So this C13 NMR increase lot confidence to the researcher. Then after C13, when complicated drug molecules, particularly
For example, in cognosy, structures are very big: alkaloids, antibiotics, steroids. This data interpretation was not perfect. So to give more authenticity to our structure or to our formulation, two-dimensional NMR spectroscopies were discovered. 2D technique: NOESY, COSY, depth, Hector. UV gives idea about only conjugation. IR gives idea about only functional group. Mass gives idea about only the molecular weight and some fractions, some fragments, or some important groups. HNMR gives idea about protons. C13 NMR gives idea about number of carbon atoms. But where exactly, which carbon, where that is situated? For example, tertiary carbon, secondary carbon, primary carbon, quaternary carbon. If you will see the depth, distortionless polarization enhancement spectroscopy, there you will get different signal for CH group, different signal for CH2, different signal for methyl group, and quaternary carbon does not give signal. And also different signal. Why they are known as two dimension? Because there are two dimension. Whatever we are right now, whatever you observe, UVIR, mass, HNMR, C13, there is one dimension, only one axis. Here, two axes, two different types of spectroscopic data. Compare it, correlation make, then COSY two-dimension spectroscopy. Depth gives this primary, secondary, tertiary carbon about idea. This is overall about the spectroscopy. Now we'll see some isomers. C, UV visual spectroscopy. There are 4 structures. We'll observe first 2 structures. Cyclohexene, substituted cyclohexene. Both are isomers. How you will distinguish by UV? Simple, by using Woodward rule. If you will see the lambda max of first one, it will be 240 because base value is diene 215. There are 4 alkyl substitution, 235 plus 1 exocyclic double bond, 240. In second structure, there are only 3 substitution, base value again diene 215 plus 3 substitution 15, 230. Second structure. In second structure, this is alpha beta unsaturated, cyclic alpha beta unsaturated ketone. Alpha beta carbon, first carbon which is attached to C double bond O is known as alpha, and after alpha beta, after beta gamma, then delta. In the dienes, this substitution was of 5, but in case of alpha beta unsaturated ketone, these values are different. If substitution is at alpha position 10, beta 12, gamma and delta 18, 18. In first case, first structure, alpha, on alpha there is no substitution, on beta there are 2 substitution, means 24. In second structure, alpha no substitution, beta only 1 substitution, so lambda max of second will be less than first. Next. This is question actually. This question was asked in NET set exam. One student of one candidate who appeared NET set exam, he asked me this question. Partial hydrogenation of trine shown below results in 3 isomeric dienes having molecular formula C10H14, having lambda max values 200, 235, 275 nm. Assign appropriate structure and having same carbocyclic structure. First, in first line only they have given partial hydrogenation, means addition of hydrogen. This noise is from my side or from your side? Okay.
पार्शियल हायड्रोजनेशन. म्हणून तर किती म्हणलं रे याला. गोंजारी सर आवाज कुठून येतोय? सर महापर्वणे सरांचा माईक ऑन होतोय चुकीने. मी करते सर म्यूट. म्यूट केलंय सर त्यांना, आता नाही येणार सर त्या. ओके ओके, मला वाटलं का आमच्या इथंच काही गडबड आहे का? नाही ना. नाही सर, नाही नाही सर. हा, यू कॅन प्रोसीड सर. partial hydrogenation means addition of hydrogen. Trine means 3 in. After addition of hydrogen, after reduction, what will happen? This is a common chemistry question. Means reduction. One double bond will break. Yes. Suppose, for example, double bond number 1 of this trine will be break. That will be the first structure. Second structure. Second double bond will break. After breaking second double bond, whatever structure that will be. In third structure, third double bond will reduce. Means in first ring only 2 double bond. If you will see the after reduction of first double bond, that is a heteroannular diene, whose base value is 215. When I will reduce second double bond, that diene will become, but that is not conjugated. So lambda max of that will be less than 200. See that 200 is given. When third double bond will break, that will be homoannular diene, whose base value is 253. Means 275 will be structure number 3, 200 will be structure number 2, and 235 will be structure number 1. Yes? Next. This. हा एक प्रश्न असा विचारला होता त्यांनी, एक तुम्ही शिक्षक आहे म्हणून सांगतो तुम्हाला, की एक एमआर होता, तो व्हायल्स कॅरी करत होता, वेगळ्या प्रकारच्या व्हायल्स होत्या, आणि प्रवासात त्या व्हायल्स सगळ्या मिक्स झाल्या, त्या खूप महाग होत्या. मग त्यांनी त्याच्या बॉसला रिपोर्ट केलं. रिपोर्ट केल्यानंतर त्यांना जी सगळ्यात महाग व्हायल होती ती शोधून काढायची. मग त्याने काय सांगितलं की ते परत घेऊन या आणि आपल्या फॅक्टरीत जमा करा तुम्ही ते. मग त्यांनी सगळ्यात पहिले काय केलं, त्याचा युव्ही घेतला. मग त्यांना जी महाग होती वायल, तिचा युव्ही माहिती होता. मग त्यांनी ते सगळे मिक्स झाल्यापैकी ज्यांचा लॅम्बडा मॅक्स त्यांना माहिती होता, त्याचे ज्याच्याशी मॅच झाल्या त्या वायल सेपरेट केल्या, ज्या सगळ्यात महाग होत्या त्या. नंतर 3 प्रकारच्या वायल्स होत्या त्याच्याकडे. नंतर मग त्यांनी पाहिलं की दुसरे जे सॅम्पल दिलं होतं त्याचा युव्ही किती आहे. मग त्यांनी त्या मिक्सिंग मधनं परत सेकंड वाले वेगळे केले, परत थर्ड वेगळे केले, आणि ते परत त्यांना सेपरेट करून दिले. मग तसाच हा एक प्रश्न आहे की हे 4 अल्फा बीटा अनसॅच्युरेटेड कीटोन आहे, 5 मेंबर, सगळे आयसोमर आहेत. त्यापैकी एकाचा लॅम्बडा मॅक्स व्हॅल्यू 214 NM आहे, तर तो कोणता? आता आपल्याला माहित पाहिजे 5 मेंबर अल्फा बीटा अनसॅच्युरेटेड कीटोनची व्हॅल्यू असते 205 NM, 202 NM. आपल्याला पाहिजे 214, म्हणजे 12चा डिफरन्स आहे. आपल्याला सबस्टिट्यूशन माहिती आहे, अल्फाला असेल तर 10 ने वाढतो, बीटाला असेल तर 12 ने, गामाला 18, डेल्टा 18. मग आपल्याला 12ची सबस्टिट्यूशन कुठे हे शोधावं लागेल, बीटा पोझिशनला. ते पण मग बीटाला सबस्टिट्यूशन पहिल्या याच्यात आहे, पण तिथं 2 सबस्टिट्यूशन आहेत बीटाला, बीटा कार्बनला. जस्ट वेट. मग सेकंड स्ट्रक्चर बीटाला एक सबस्टिट्यूशन आहे, म्हणजे 202 प्लस 12, 214. थर्ड स्ट्रक्चर देर इज नो कॉन्जुगेशन, so lambda max will be less than 200. Third structure there is 1 alpha 1 beta, so exact structure is second. Next. हाच प्रश्न युव्ही आणि आयआर मध्ये पण येतो आपल्याला. आता हे कंपाऊंड इथं कॉन्जुगेशन आहे पहिल्या याच्यात, दुसऱ्या याच्यात कॉन्जुगेशन नाही. पण जर कधी आपण हे बघितले कीटो कंपाऊंड आहेत, आपण बऱ्याच वेळेस वाचतो कीटो इनॉल टाटामेरिझम, मग कन्वर्ट इट इनटू द इनॉल फॉर्म. इनॉल फॉर्म मध्ये काय होईल, एका ठिकाणी डबल बॉन्डच्या ठिकाणी OH होईल. नेक्स्ट. आता बघा
पहिला तो डबल बॉन्ड OH झाला तो झाला अल्फा. दुसऱ्या ठिकाणी त्या डबल बॉन्डला OH लागला तो झाला बीटा. How you will distinguish both isomer by using UV spectroscopic method? Simple. Beta position, when there is a hydroxy group on beta position, lambda max increases by 30, and when on alpha position, lambda max increases by 35. So structure 1 will give maximum lambda max than structure 2. Next, this is the pentane on dehydrogenation. In last case we have seen hydrogenation, means addition of hydrogen. In this case, removal of hydrogen. See the molecular formula of this N-pentane, C5H12. We want molecular formula of our resultant product C5H8, means 4 hydrogen less. So introduction of 2 double bond anywhere. Suppose when I will introduce double bond between first and third carbon, means CH2 double bond CH, single bond CH, double bond CH2 CH3. First structure. In another structure, same structure will come. In one structure, suppose whatever structures you have, in first structure there is no conjugation, so lambda max will be less than 200, means 176 there is given. In second structure, plain diene plus 1 alkyl group, means 215 plus 5 220. Third structure also same, 1 alkyl and base value 215, means structure number 2 of answer and structure number 3. By our Woodward rule, lambda max value will be 220, but we want 225, mean 220 both. Then if you will observe both structures carefully, structure number 2 and structure number 3, see structure number 2 is the trans, structure number 3 is the cis. There is a one rule in UV visible spectroscopy: bathochromic shift, hypsochromic shift. Shifting of wavelength toward higher side is bathochromic shift. Shifting of wavelength toward lower side is blue shift or hypsochromic shift. In case of trans compounds, lambda max shifts bathochromically, means trans compound having more wavelength than cis. So structure number 2, lambda max will be 225, and 3 is a cis, so 220. Next, here 2 compounds, these 2 compound X and Y on reduction gives cyclohexene. How you will identify which is X, which is Y? You see X, there is a conjugation, so lambda max will be more. In Y, there is no conjugation, lambda max will be less than 200. So 190 is Y and 265 is X. Next, all are isomers. Means all spectroscopies are used to distinguish among various isomeric compounds. Here, these are the positional isomers. Means position is different: ortho, meta, para. If you will observe infrared values, IR absorption of ortho disubstituted compound will be different, meta disubstituted will be different, para disubstituted will be different. By IR, we can distinguish this isomer. Next, see their values are different. Next, again, first pair, ethyl benzene, orthoxylene. First one is a monosubstituted aromatic. Second is orthodisubstituted. Both are having different IR ranges. Same example I have given: dimethyl ether and ethanol. Ether range is different, alcohol is different. Example number 3, alcohol and ether. Alcohol range is different, ether range is different. We can distinguish these isomers. Next, mass spectroscopy. Mass spectroscopy, first application of these all spectroscopies, I have already told: UV to determine lambda max of conjugated compound, IR functional group, mass, molecular weight, HNM are different types of protons, CNM are different types of carbon. Yes,
Second application, all these spectroscopies are used to distinguish among various isomeric compounds. Yes. Third application, all these spectroscopies are used to determine probable structure of the compound. We have seen in UV also. We have determined probable structure of that dienes, trines, 3 dienes, pentene structures we have determined, cyclohexenes exactly we have determined. Similarly, mass spectroscopy is also used to distinguish among various isomeric compounds. See, this is a cyclohexene, 3-methyl cyclohexene. Second structure is a 4-methyl cyclohexane. How you will distinguish these two compounds by mass spectroscopy? Anyone of you know that how cyclohexene type of compounds gets fragmented? How cyclohexene types of compound gets fragmented? No, we have studied Diels-Alder reaction. Yes, these dienes, cyclohexene type of compounds will get fragmented by Diels-Alder reaction. C. This methyl group is attached to 1,4-butadiene. In second case, CH2 double bond CH2. In second structure, this methyl group is attached at 4 position, 4-methyl cyclohexene. See its fragmentation. Next, this methyl group is attached to this 28 of first. So their fragments will be different. Means by using their fragmentation, we can distinguish these two compounds. Yes. Next. EMS shown below of isomeric ketones 3 and 4-methyl pentanone. How you will distinguish them? Pentanone. At first, you draw the structure of pentanone. Next. See the structure. Now, observe structure carefully. So, how this compound will get fragmented? This compound containing gamma hydrogen. Compounds containing gamma hydrogen are fragmented by McLafferty rearrangement. Means abstraction of gamma hydrogen shift to the C double bond O. Next. In this first 2-methyl cyclohexene, 3-methyl 2-methyl pentanone, 3-methyl 2-pentanone and 4-methyl 2-pentanone. Yes. First structure is of 4-methyl 2-pentanone. Second structure is of 3-methyl 2-pentanone. If you will see their fragmentation, next, gamma hydrogen, next. Next. See, this is alpha, beta, and gamma. This hydrogen will shift. Here you will get pecan 100. Yes, 100 is molecular weight of this compound. After shifting, you will get pecan 42 and 58. This is 4-methyl. Now, second structure is of 3-methyl. 3-methyl means here there is a substitution. So, this methyl group will be attached to here. So, here you will get only of peak of 28. 42 minus 14, 28 peak. Here 3-methyl 2-pentanone. But here peak is on 42. From these two peaks, by McLafferty rearrangement, we can distinguish these two isomers. Next. Next. Gondari sir.
nonane and 3,3-dimethyl-heptane. Here only one line is important. Fragmentation of alkanes. Fragmentation of straight chain alkanes and fragmentation of branched alkanes. You see, if you will see the straight chain alkane, for example, nonane 128, there is a loss of continuous loss of methyl group CH2 minus CH2 minus CH2 minus CH2 means minus 14. You will get this fragment 29, 43, 57, 71, 81, 91, etc. etc. But in branched alkanes, this fragmentation of branched alkanes always takes place at branching point. Here you will not get fragment of minus 14 each. Fragments will be different. From these different peaks, we can distinguish these isomers by MS. Next. In the early stage of Next. Same example. This is of gamma hydrogen, shifting of gamma hydrogen, methyl butyrate and methyl isobutyrate. Their fragmentation pattern will be different. Next. Next. From NMR, these are the isomers, 3 isomers. First structure, 2 isomers. From signal, we can distinguish. In first case, there are 3 signal aromatic plus CH2 plus CH3. In second structure, these both methyls are known as equivalent protons, so they will give 1 signal. And aromatic ring, second signal. In first structure, 3 signals, second structure, 2 signal. Similarly, second example. See, in second example, first structure, there will be 4 signals. In second structure, there will be 3 signals. In third structure, there will be 2 signals. Next example is of formaldehyde. 3 signals, 3 different types of proton. Dimethyl ether, only 2 signals, 2 different types of proton. Next. These are the isomer 3, this compound having molecular formula C6H14O exists in 3 isomers. This is 3 isomers HNMR data. From that, you have to determine. If you will observe carefully, first try to see the simplest problem. Simplest means where is less data? In number 3 means septate doublet, data is very less. Yes? If you will observe this septate doublet, how many protons they have given? 1H, 6H, 7 proton. In second data also 7 proton. In first data there are 14 protons, 2H, 3H, 9H, 14. In second 3, 2, 2, 7. In third 7. But we want 14 hydrogens. So what idea in your mind then about second and third data? Ring is present at that second and third position. Sir, aromatic ring is present in second and third structure. ओके. आता aromatic तुम्ही सांगितलं, पण विचार करा aromatic ची केमिकल शिफ्ट रेंज असते बिटवीन 6.5 to 8.5. एकाची केमिकल शिफ्ट 6.5 8.5 आहे का? नाही सर. म्हणजे मग aromatic नाही. तर काय आहे, त्याला म्हणता इक्विव्हॅलंट प्रोटॉन. आपण जर मोजले 4 आणि 3 7, दुसऱ्या याच्यात तिसऱ्या याच्यात पण 7, आपल्याला पाहिजे 14, म्हणजे कम्प्लीट डबल आहेत. म्हणजे याचा अर्थ इक्विव्हॅलंट असू शकतात. आता पहिलं स्ट्रक्चर एकदम सिंपल आहे बघा. क्वाड्रेट 9H मीन्स 3 मिथिल ग्रुप, CH2 CH3 क्वाड्रेट ट्रिपलेट. हे पहिलं स्ट्रक्चर. दुसऱ्याचं स्ट्रक्चर बघा, CH2 सेक्सेट ट्रिपलेट ट्रिपलेट, CH3 CH2 CH2. मधला CH2 दिल तुम्हाला सेक्सेट 3 2 2 5 अधिक 1. CH3 दिल ट्रिपलेट आणि ऑक्सिजन जो CH2 ला अटॅच आहे तो दिल ट्रिपलेट. मग आता हाऊ यू विल डिस्टिंग्विश CH2 बोथ CH2 बाय HNMR?
इथं जे CH2 आहेत हे कसे ओळखणार तुम्ही? स्ट्रक्चर नंबर 2 मध्ये 2 CH2 ग्रुप आहे, तर कोणता डाटा कशाचा हे कशावरून ओळखणार? ऑक्सिजनला अटॅच जो CH2 येतो कोणता आणि दुसरा CH2 कोणता? Oxygen attached CH2 will give the more del value. मोर Del value. डेल्टा व्हॅल्यू. Yes, sir. बरोबर आहे, त्याला म्हणतात डिशिल्डिंग. Yeah. Yes, sir. Protons to which oxygen is added, they are de-shielded as compared to CH2 which is attached to methyl. त्याची केमिकल शिफ्ट व्हॅल्यू कमी राहील. म्हणजे तो जो CH2 आहे ऑक्सिजनला अटॅच 0.56 डेल्टा ट्रिपलेट 2H म्हणजे त्याच्यावर 2H. समजलं? नेक्स्ट आता सेप्टेड डबलेट आला तर समजायचं आयसोप्रोपिल ग्रुप. सरळ 2 आयसोप्रोपिल ग्रुप काढून टाकायचे, मध्ये ऑक्सिजन जोडून टाकायचं. आता इथं बघा, पहिल्या याच्यात डायइथिल इथर, दुसऱ्या याच्यात क्वेश्चनच गेला वरती राहिला क्वेश्चन. हे आन्सर आहे, याच्या अगोदरची स्लाइड आहे. पुढे घ्या, थोडं स्किप झाली वाटतं ती स्लाइड. नाही ठीक आहे, जे चालू होतं आपलं ते चाललंय. आता जो मी प्रॉब्लेम सांगितला ना याच्यानंतर, हा प्रॉब्लेम कसा आहे ऍक्च्युअली? किती कार्बन आहे पहिल्या स्ट्रक्चर मध्ये? पहिले 2 स्ट्रक्चर बघा, किती कार्बन आहेत? 4 कार्बन सर. तिसऱ्या त्याच्या जवळचा आयसोमर मध्ये 4. बरोबर. आता दुसऱ्या लाईनला जे 2 स्ट्रक्चर आहेत बघा, तिथेही 4 कार्बन आहेत. त्याच्या जवळचा जो आयसोमर आहे तिथेही 4 कार्बन आहेत. म्हणजे या सगळ्या स्ट्रक्चरचा मॉलिक्युलर फॉर्म्युला एक आहे, C4H10O. प्रश्न असा आहे, कंपाउंड हॅव्हिंग मॉलिक्युलर फॉर्म्युला C4H10O exist in 3 isomers. Identify the exact structure of isomer gives 3 structures. आता ह्या साइडच्या लेफ्ट साइडचे जे 3 स्ट्रक्चर आहे, तिघ इथर बघा काळजीपूर्वक. बघितले तिघ इथर? येस सर. मग त्याचे आपण काय करणार? सिग्नल काढणार. बघा, पहिल्या याच्यात 2 सिग्नल, दुसऱ्या याच्यात 3 सिग्नल, तिसऱ्या याच्यात 4 सिग्नल. आपल्याला कोणतं पाहिजे? 3 सिग्नलचा. एक्झॅक्ट स्ट्रक्चर सेकंड. आता तोच जो मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे C5H10O, याचे 3 अल्कोहोल फॉर्म सुद्धा असतात आयसोमरचे. हे आयसोमर, मग त्याचे सिग्नल पाहिजे. पहिल्या याच्यात 5 सिग्नल येतील, एक माझ्याकडे लिहायचा राहिला OH चा, HNMR चा. दुसऱ्या याच्यात 5, तिसऱ्या याच्यात परत 5, सॉरी तिसऱ्या याच्यात 4, 2 मिथिल इक्विव्हॅलंट आहे. आता मला सांगा, हाऊ यू डिस्टिंग्विश फर्स्ट अँड सेकंड अल्कोहोल? 4 सिग्नल देत आहे, सॉरी 5. OH चा पण एक सिग्नल असतो, राहिलं लिहायचं माझ्याकडनं तिथं. हाऊ यू डिस्टिंग्विश? Sir, more electronegative atom is attached to that carbon. So chemical delta shift value. ठीक, ओके. अजून काही? तुम्ही सांगितलेलं आन्सर बरोबर आहे, पण थोडस असं मला एकदम सोपं आन्सर पाहिजे होतं. हे बघा, आपण स्टेप वाईज जायचं कधी पण. पहिले आपण सिग्नल पाहतो. Number of signals. Number of signals will vary. ऐका, जस्ट लिसन केअरफुल. तुम्हाला NMR सांगतो मी आता थोडक्यात. NMR, HNMR आणि CNMR दोघं सारखेच आहेत जवळजवळ, फक्त केमिकल शिफ्ट डिफरंट, स्प्लिटिंग डिस्टन्स. HNMR gives idea about number of signals. पहिलं वाक्य माझं, HNMR gives idea about number of signals. Number of signal tell us how many different types of protons are present. म्हणजे आता पहिल्या याच्यात 5 सिग्नल आहेत, म्हणजे 5 वेगवेगळ्या प्रकारचे प्रोटॉन आहेत. दुसऱ्या याच्यात पण 5 आहेत.
मग आता पुढचं HNMR gives idea about environment of signal. एन्व्हायरमेंट ऑफ सिग्नल म्हणजे केमिकल शिफ्ट. आता इथं त्यांनी बरोबर उत्तर दिलं. कोण बोललं मला नाव नाही माहिती एक्झॅक्ट. म्हणजे त्यांची केमिकल शिफ्ट वेगळी असेल. अँड दिस केमिकल शिफ्ट शिल्डिंग डिशिल्डिंग आता जो आपला विषय झाला. थर्ड HNMR gives idea about splitting of signal. HNMR gives idea about splitting of signal. आता स्ट्रक्चर नंबर 1 आणि 2 पहा. मिथिलचं स्प्लिटिंग काय होईल? पहिल्या मिथिलचं स्ट्रक्चर नंबर 1 च्या आणि स्ट्रक्चर नंबर 2 च्या मिथिलचं स्प्लिटिंग काय होईल? फर्स्ट ट्रिपलेट, आणि सेकंड second will give doublet. डबलेट. करेक्ट. Means CH3 first CH3 will give triplet because its adjacent carbon contains 2 proton. 2 plus 1 3 means triplet. Third one, its adjacent carbon contains 1 proton. So this will give 1 plus 1 2 doublet. Means from splitting also we can distinguish this isomer. समजलं का? Yes, sir. Number 3. HNMR also gives idea about intensity of signal. Yes. इंटेन्सिटी ऑफ सिग्नल म्हणजे काय? हे बघा आता या लेफ्ट साइडचे स्ट्रक्चर बघू आपण. किंवा इथं जरी बघितलं तरी चालेल. अल्कोहोल मध्ये पहिल्या याच्यात मिथिल ग्रुप आहे, दुसऱ्या याच्यात मिथिल आहे, तिसऱ्या याच्यात 2 मिथिल आहे. मग ह्या 2 मिथिल मध्ये आणि वरच्या मिथिल मध्ये काय फरक असेल? त्याची इंटेन्सिटी काय असेल? First methyl will give more intense peak because it is attached to the carbon atom having the 2 hydrogen atom, while second is attached to 1 hydrogen atom, so it is less intense. माझ्याकडे ग्राफ नेहमी तुम्हाला मी ग्राफ दाखवणार लगेच कळलं असं. ठीक आहे, ओके. थर्ड मध्ये 2 मिथिल आहेत, ते इक्विव्हॅलंट आहे. किती आहे त्याच्यावर प्रोटॉन? किती प्रोटॉन आहेत तिसऱ्या ह्याच्यात त्या 2 मिथिलचे? 6. दुसऱ्या ह्याच्यात मिथिलवर किती प्रोटॉन आहेत? 1. 3. पहिल्या याच्यात मिथिलवर 3 प्रोटॉन. 3 प्रोटॉन म्हणजे त्याची हाईट कमी राहील. तर 6 प्रोटॉन आहेत, त्याची हाईट 3च्या डबल राहील. त्याला म्हणतात इंटेन्सिटी, हाईट ऑफ दॅट सिग्नल. समजलं? पण ते मिथिल इक्विव्हॅलंट पाहिजेत. आता उदाहरणार्थ स्ट्रक्चर नंबर 2 मध्ये 2 मिथिल आहेत, पहिला CH3 आणि चौथा CH3, पण दोघं इक्विव्हॅलंट नाही, नॉन इक्विव्हॅलंट आहे. वाय? फर्स्ट CH3 is attached to CH, फोर्थ CH3 is attached to CH2. समजलं? त्याच्यामध्ये त्याची इंटेन्सिटी वेगळी राहील, सिग्नल वेगळा राहील त्याचा. 3 नंबर मध्ये त्या दोघं मिथिलचा एकच सिग्नल येईल, पण त्याची इंटेन्सिटी दुसऱ्या आणि तिसऱ्या स्ट्रक्चरच्या मिथिलच्या डबल राहील. समजलं का? येस ऑर नो? Yes, sir. हा. नेक्स्ट. हे पण आयसोमरच एक्झाम्पल आहे. पहिले 2 आयसोमर सिग्नल वरून आपण ओळखू. नेक्स्ट. हा प्रॉब्लेम झाला आपला. नाही, हा नाही झाला, तो याचा झाला होता F10चा. ठीक आहे. हे पण बघा किती सिंपल आहे. आता हे 3 स्ट्रक्चर तुम्ही आता तिघ जे डाटा आहे, पहिला डाटा 4 सिग्नल, दुसऱ्या डाटात 2 सिग्नल, तिसऱ्या डाटात 4 सिग्नल. आता आपल्याला इथं हिंट मिळते. केमिकल शिफ्ट पहा, पहिल्याच याची 7.21, 7.5, 7.1 म्हणजे 100% अरोमॅटिक. इथं आपल्याला लगेच कळतं अरोमॅटिक केमिकल शिफ्ट वरून. आता पहिल्या आणि दुसऱ्यामध्ये 5H म्हटलंय म्हणजे मोनोसब्स्टिट्यूटेड अरोमॅटिक. तिसऱ्या याच्यात 4H म्हटलंय म्हणजे डायसब्स्टिट्यूटेड अरोमॅटिक. आता तुम्ही दुसरं बघा किती सोपं आहे. सिंगलेट 9H म्हणजे तो सिंगलेट देतो, याचा अर्थ त्याच्या शेजारच्या कार्बनवर प्रोटॉन नाही. 9H म्हणजे 3 मिथिल ग्रुप. ते बघा 3 मिथिल, सेकंड स्ट्रक्चर. दे आर इक्विव्हॅलंट प्रोटॉन्स. एनीवन काही विचारायचं होतं? Second structure, sir. Second data is of second structure. 1.3 डेल्टा सिंगलेट 9H. Yes. 9H म्हणजे ते 3 मिथिल ग्रुप, त्याचे 9H झाले.
टर्शरी ब्युटिल ग्रुप. आता ते सिंगलेट का देतात? तो जो ते जे मिथिल आहेत ते ज्या कार्बनला अटॅच आहे त्याच्यावर काही प्रोटॉन आहे का? नाही. 0+1 म्हणजे सिंगलेट. समजलं? येस. येस सर. स्ट्रक्चर नंबर 1 बघा, आपल्याला हे 6H दिसलं की डोळे लावून तुम्ही म्हणायचं की 2 मिथिल ग्रुप 100% आणि तो डबलेट देता म्हणजे याचा अर्थ ते अशा कार्बनला अटॅच आहे की ज्या कार्बनवर एक H आहे म्हणजे CH ग्रुप आहे. समजलं? येस सर. आता तिसरं स्ट्रक्चर बघा, डबलेट 6H आहे, 4 नंबरचा डाटा म्हणजे परत 2 मिथिल ग्रुप डबलेट देतात ते CH ला अटॅच आहे. क्लास लेती हूँ मैं, कहाँ पे बैठो? येस. नेक्स्ट. आता HNMR वर परत बोलतो मी. पहिले याच्यावर बोललो होतो तुम्हाला, कपलिंग कॉन्स्टंट जे सांगितलं ना, मला समजायला 25 वर्ष लागले. तो किस्सा हा आहे. आता हेही मला कळालं कसं, परत ते नेट सेटचा प्रश्न आला. तिथं असा एक प्रॉब्लेम विचारला होता की कंपाऊंड हॅव्हिंग मॉलिक्युलर फॉर्म्युला C2H2BrCl C2H2BrCl exist in 3 isomers A, B, C. Out of that, 2 isomers giving same signal, same splitting, same chemical shift value. But one of them having chemical shift coupling constant J value 16, which is it? असा तो प्रश्न होता. मग सगळ्यात पहिले काय करावं लागतं? मला येत नव्हतं, मी विचारलंय का? तुम्ही कधी जर कोणी याच्यापैकी स्पेक्ट्रोस्कोपी विषयी शिकवत असेल तर एक मॉरिसन बॉइड पुस्तकात ते चौकोनात जे प्रश्न विचारतात ते खूप छान आहे. तिथं असे सगळे कॉम्प्लिकेटेड एक्झाम्पल सगळे तिथं असे दिलेले. मग सगळ्यात पहिले आपल्याला 3 स्ट्रक्चर काय सोपं होतं ते, पण नाही आलं ते. माहितीच नाही तर येईल कसं हो? जेव्हा तुम्ही जास्त एक्झाम्पल पाहणार तेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टी कळत जातील हळूहळू. आता 3 स्ट्रक्चर काढावे लागतील पहिले. आता कार्बन किती आहेत? 2. हायड्रोजन 2 आहेत म्हणजे 100% डबल बॉन्ड आला. C डबल बॉन्ड C एवढंच आपण काढलं. लावून पाहिजे एका वेळेला क्लोरीन ब्रोमिन एकाच कार्बन लावून टाकले पहिल्या याच्यात, हे एक स्ट्रक्चर. दुसऱ्या याच्यात क्लोरीन ब्रोमिन वेगवेगळ्या ठिकाणी लावले पण ते सिस मध्ये आहेत. तिसऱ्या याच्यात एक ट्रान्स दाखवला, क्लोरीन ब्रोमिन खाली, हायड्रोजन हायड्रोजन. मग आता तिथं कपलिंग कॉन्स्टंट J व्हॅल्यू फर्स्ट पहिली जेमिनल कपलिंग त्याची 0 to 3 HZ असते. सीची असते 6, 7 to 12 HZ. ट्रान्सची असते 13 to 18. आपल्याला जे आन्सर विचारलं, आयडेंटिफाय द एक्झॅक्ट स्ट्रक्चर ऑफ आयसोमर हुज कपलिंग कॉन्स्टंट J व्हॅल्यू इज 16. स्ट्रक्चर नंबर 3. गॉट इट? आता NMR चे तुम्हाला मी 3 सांगितलं. NMR gives idea about number of signal. NMR gives idea about environment of signal, chemical shift. NMR gives idea about splitting of signal. चौथं, NMR gives idea about intensity of signal. Yes? आणि हे सगळं जर कधी सारखं असेल तर ते असे कंपाऊंड NMR ने कसे वेगळे करणार? तर कपलिंग कॉन्स्टंट J व्हॅल्यू. नेक्स्ट, C13 NMR used to determine different types of carbon atom. वेगवेगळ्या प्रकारचे कार्बन. HNMR मध्ये प्रोटॉन देतात, इथं कार्बन देतात. बघा आता पहिले 2 स्ट्रक्चर, इथेनॉल आणि डायमिथिल इथर. पहिल्या याच्यात 2 कार्बन आहे, दुसऱ्या याच्यात पण 2 कार्बन आहे. पहिल्या याच्यात 2 कार्बन वेगवेगळे असल्यामुळं 2 सिग्नल देतील. दुसऱ्या डायमिथिल इथर मध्ये दोघं कार्बन इक्विव्हॅलंट आहे म्हणून ते एकच सिग्नल देतील. डायब्रोमोपेंटेन 1 डायब्रोमोपेंटेन 3 सिग्नल. 2 सारखे कारण त्यांचे ऍडजस्टंट सारखे सगळे. तिसरं 3 सिग्नल. चौथं 4 सिग्नल. येस. आता मला एक सांगा, थोडं विचार करा, शांत पहा. HNMR ची सांगा किंवा CNMR, हे जे 1 डायब्रोमोपेंटेन आहे आणि 3-4 डायब्रोमोपेंटेन, हाऊ यू विल डिस्टिंग्विश these 2 compounds? हे बघा सिग्नल 3च देतात. मग असे कंपाऊंड तुम्ही कसे ओळखणार? आता दोघं कसे डिस्टिंग्विश करणार?
Sir, on the basis of their environment, means in one dibromo pentane में both the bromine, that is electronegative group, are present at the same carbon atom. So its delta value means chemical shift is high as compared to the second option, 3,4-dibromopentane. ओके. पण आता आपण प्रायमा फेसी स्ट्रक्चर पाहिल्या लगेच थोडस आपल्या मनात क्लिक व्हायला पाहिजे. काय क्लिक व्हायला पाहिजे? दोघांचा एक नंबर बघा. 1 नंबर ज्याला दिले त्या कार्बनला दोघांचा एक नंबर बघा. आता मला त्याचं स्प्लिटिंग सांगा HNMR त्या कार्बनचं. तो सिंगलेट देईल. पण हा दुसऱ्या स्ट्रक्चर मधला जो 1 आहे तो देईल क्विनलेट. क्विनलेट म्हणजे पेंटेट. कारण दुसऱ्या स्ट्रक्चरच्या कार्बनवर स्वतःवर 2 प्रोटॉन आहेत आणि तो एक नंबर ज्या 2 ला अटॅच आहे त्या 2चे 4 प्रोटॉन आहेत. एका 2चे 2, दुसऱ्या 2चे 2, 2 अधिक 2 4, 4 अधिक 1 5 म्हणजे पेंटेट. एक नंबरचं स्प्लिटिंग पेंटेट होईल दुसऱ्या स्ट्रक्चर मध्ये आणि पहिल्या स्ट्रक्चर मध्ये एक नंबरचं स्प्लिटिंग सिंगलेट होईल आणि पुढे मग स्प्लिटिंग नंतर केमिकल शिफ्ट. यस, समजलं ना? Yes sir, yes sir. म्हणजे आता आपल्याकडे डाटाच नसेल केमिकल शिफ्टचा तर आपण हँडिकॅप होऊन जाऊ. मग आपल्याला डोळ्यासमोर दिसतं स्प्लिटिंग डिफरंट राहील यांचं. मग स्प्लिटिंग डोळ्यापुढे दिसतं नंबर ऑफ सिग्नल. आता समजा स्ट्रक्चर नंबर 1 आणि स्ट्रक्चर नंबर 3. स्ट्रक्चर नंबर आता डोळ्यापुढे तुमच्या हाऊ यू डिस्टिंग्विश स्ट्रक्चर नंबर 1 and 3 बाय HNMR or CNMR. ओके. बघा स्ट्रक्चर नंबर 1 मध्ये किती कार्बन आहेत? 3. सॉरी, किती सिग्नल देतात? 3 सिग्नल. तसंच स्ट्रक्चर नंबर मध्ये 4 मध्ये 4 सिग्नल आहेत कार्बनचे. का? तर 2 आणि 3 इक्विव्हॅलंट आहे म्हणून ते 2 आणि 2 इक्विव्हॅलंट म्हणून ते एकच सिग्नल देतील. 3 सारखे म्हणून एक सिग्नल. इथं वेगवेगळे आहेत म्हणून ते वेगळा सिग्नल देतात. तेच इथं 3 बघा. 3 स्ट्रक्चर नंबर 3 मध्ये 3 ते अटॅच कशाला आहे? 1 ला, इकडं 2 ला. पण हा ब्रोमिनला अटॅच आहे, तो ब्रोमिनला अटॅच आहे, तो पण 3. हा 3 4 ला अटॅच आहे, त्या शेजारचा 3 पण 4 ला अटॅच आहे. समजलं? Yes sir. येस सर. ओके. नेक्स्ट. हे एक्झाम्पल आपण याच्यात HNMR मध्ये सिग्नल करता पाहिलं होतं. आता इथं C13NMR मध्ये पण हे सगळे पहिले 3 आयसोमर आहेत. हे सुद्धा सिग्नल वरून आपण डिस्टिंग्विश करू शकू. पहिल्या याच्यात 2 सिग्नल, दुसऱ्या याच्यात 4 सिग्नल, तिसऱ्या याच्यात 3 सिग्नल. आता 2 नंबरची लाईन मध्ये जे स्ट्रक्चर आहे ते अल्कोहोल आहेत. आता एक असा प्रश्न विचारला होता, 6 स्ट्रक्चर काळजीपूर्वक बघा. केमिस्ट्री वाले जे कोणी असतील ना थोडं मन लावून ऐका मी जे बोलतो आता ते. मी असा एक प्रश्न एक कॉन्फरन्सला गेलो होतो. असं एक खूप फार हुशारग्रस्त बोलत होते ते. त्यांनी एक्झाम्पल घेतलं होतं पहिलं आणि दुसरं. त्यांनी सांगितलं होतं तुम्ही मोजा आता कार्बन. कंपाऊंड हॅव्हिंग मॉलिक्युलर फॉर्म्युला C4H10O exist in 3 isomers. Compound having molecular formula C4H10O exist in 3 isomers. Draw probable structure of compound. Draw probable structure of compound and identify exact structure of following C13 NMR spectra. मग त्यांनी जो C13 NMR स्पेक्ट्रा दिला होता त्याच्यात एका स्पेक्ट्रात 2 सिग्नल होते. जो मग अशा वेळी काय करावं लागेल आपल्याला? तिघांचे 3 स्ट्रक्चर काढायचे, सिग्नल पाहायचे, मग 2चा कोणता आहे ते पाहायचं. आता इथं थोडी गंमत बघा. आता ती केमिकल शिफ्ट व्हॅल्यू पण पाहावा लागेल तुम्हाला. आता मी इथं पहिले इथर घेतलंय. त्या क्वेश्चन मध्ये जो क्वेश्चन विचारला होता, क्वेश्चन अर्धाच राहिला माझ्याकडनं. पुढचं एक वाक्य महत्वाचं सांगायचं राहिलं. कंपाऊंड हॅव्हिंग मॉलिक्युलर फॉर्म्युला C4H10O exist in 3 isomer. Identify the exact structure of below mentioned spectra in bracket which is not alcohol.
आता तुम्हाला माहित असेल बऱ्याच लोकांना किंवा नसेल मला माहित नाही. सगळ्यात पहिले असे कॉम्प्लिकेटेड प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना आपल्याला त्याची डिग्री ऑफ अनसॅच्युरेटेड काढावा लागतो. डिग्री ऑफ अनसॅच्युरेशन म्हणजे काय? U इज इक्वल टू C+1 - 1 ऑफ x - n. त्याच्याने आपल्याला U ची व्हॅल्यू येते. U ची व्हॅल्यू समजा 0 आली तर समजायचं त्या कंपाऊंड मध्ये डबल बॉन्ड नाही. U ची व्हॅल्यू 1 आली ती समजायचं त्या कंपाऊंड मध्ये एक डबल बॉन्ड आहे किंवा एक रिंग आहे. U ची व्हॅल्यू 2 आली तर समजायचं त्या कंपाऊंड मध्ये 2 डबल बॉन्ड आहेत किंवा 2 रिंग आहेत किंवा एक डबल बॉन्ड एक रिंग आहे किंवा एक ट्रिपल बॉन्ड. म्हणजे when U is equal to when compounds contain triple bond at that time U is equal to 2 जर एक ट्रिपल बॉन्ड असेल तर. मग आता ह्या प्रॉब्लेम मध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांना हिंट U वरून मिळाली. अल्कोहोल आहे का इथर आहे, काही स्वप्नात थोडा आला असेल त्यांच्या. त्यांनी डायरेक्ट अल्कोहोल आणि इथरच का काढलं तर ह्या कंपाऊंडची U व्हॅल्यू आहे 0. आता U0 म्हणजे आपण जनरली अल्केन मध्ये पाहतो बरोबर. 0 म्हणजे डबल बॉन्ड नाही किंवा रिंग नाही. पण जेव्हा मॉलिक्युलर फॉर्म्युल्यात एक ऑक्सिजन असतो, काळजीपूर्वक ऐका माझं वाक्य, जेव्हा मॉलिक्युलर फॉर्म्युल्यात एक ऑक्सिजन असतो आणि त्या कंपाऊंडची U 1 असते तेव्हा समजायचं तो कंपाऊंड 100% अल्कोहोल किंवा इथर. ज्या कंपाऊंडच्या मॉलिक्युलर फॉर्म्युल्यात एक ऑक्सिजन असतो व U 1 असते तो कंपाऊंड 100% अल्कोहोल किंवा इथर असतो. आता आपल्या प्रॉब्लेम मध्ये काय म्हटलं होतं? नॉट अल्कोहोल. नॉट अल्कोहोल म्हणजे काय आला? तो इथर. मग आता जरी ते दोन सिग्नल पाहिले, इथरची C13 ची केमिकल शिफ्ट व्हॅल्यू 160 ते 175 च्या आसपास असते. मग हा दुसरा सिग्नल 160-175 वर होता आणि पहिला 30-35 वर होता. म्हणून त्यांनी सांगितलं की हा स्पेक्ट्रा पहिल्या स्ट्रक्चरचा आहे. समजलं? तेच आता अल्कोहोल OH ग्रुप ज्या कार्बनला अटॅच आहे त्याची केमिकल शिफ्ट व्हॅल्यू असेल 50 ते 70 च्या दरम्यान. OH ची व्हॅल्यू OH. येस. नेक्स्ट. हे बघा, हाच तो प्रॉब्लेम बघितला. आता हा प्रॉब्लेम बघा. पहिले काय तुम्हाला सरळ 3 सिग्नल दिसले म्हणजे 3 प्रकारचे कार्बन याचा अर्थ. आता केमिकल शिफ्ट व्हॅल्यू 70 म्हटली. तुम्ही पहिले C4H10O चा U काढला तर तुम्हाला U0 आला असता. मग तुम्ही म्हटले असते अल्कोहोल किंवा इथर, पण इथं म्हटलं नॉट इथर, मग 100% तो अल्कोहोल आहे. मग आता असे 3 अल्कोहोलचे स्ट्रक्चर काढायचे, त्याच्यापैकी 3 मागची स्लाइड घ्या. त्याच्यापैकी असा कोणता आयसोमर आहे की जो 3 सिग्नल दाखवल? मागची स्लाइड दाखवा. आता हे तेच 2 नंबरचं स्ट्रक्चर बघा. हे अल्कोहोल आहेत आपले 3. याच्यापैकी सांगा 3 सिग्नल कुठे आले? दोन नंबरच्या स्ट्रक्चर मध्ये. समजलं का मी काय म्हणतोय? मी जे सांगितलं आता ते समजलं का? येस ऑर नो? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. म्हणजे याच्यात 3 सिग्नल होते म्हणजे तो आयसोप्रोपिल आणि बाकी ठिकाणी सिग्नल 2च होते म्हणून त्याचं स्ट्रक्चर हे सेकंड. नेक्स्ट. आता नॉट अल्कोहोल म्हणजे इथर. हा डायइथिल इथर पहिला आपण जे डिस्कस केलं ते. नेक्स्ट बी. हे बघा, आता तुम्हाला CMR चे सिग्नल एकदम क्लिअर होतील. 3 स्ट्रक्चर पाहिल्यानंतर तुम्हाला CMR चे इम्पॉर्टन्स कळेल आणि तुम्ही सुद्धा CMR चांगला पैकी अभ्यास करणार आणि तुम्हाला कळेल की किती महत्वाचं आहे CMR, किती आपल्याला कामाचं आहे ते भविष्यात. हाऊ मेनी CMR सिग्नल्स विल ऑब्झर्व इन आर्थो, मेटा अँड पॅरा डायक्लोरोबेन्झीन. बघा, पहिले आर्थो, दुसरं मेटा, तिसरं पॅरा. पहिल्या याच्यात 3 सिग्नल येतील, दुसऱ्या याच्यात 4 येतील, तिसऱ्या याच्यात 2च सिग्नल येतील CMR सिग्नल. All are isomers, means C13 NMR spectroscopy is also used to distinguish among various isomeric compound. Next. परत हे 4 आयसोमर आहेत.
हेप्टेनचे 2 मिथिल हेप्टेन, एन ऑक्टेन, 2 मिथिल हेप्टेन, 3 मिथिल हेप्टेन, 4 मिथिल हेप्टेन. हाऊ यू विल डिस्टिंग्विश these 4 स्ट्रक्चर बाय CMR स्पेक्ट्रोस्कोपी. त्याचे सिग्नल पाहिजे. आता पहिल्या याच्यात 4 सिग्नल येतील, दुसऱ्या याच्यात 7 सिग्नल येतील, तिसऱ्या याच्यात 8 सिग्नल येतील आणि चौथ्या स्ट्रक्चर मध्ये 5 सिग्नल येतील. नेक्स्ट. किती वेळ आहे अजून आपल्याला? सर 5 मिनिटं अजून. अजून किती वेळ बोलायचंय मला? 5 मिनिटं आहे सर, 5 मिनिटं फक्त. हो, 12 वाजता 5 ठीक. मिनिटं. हा, मला जे सांगायचं होतं ते आता मग तुम्हाला 5 काय मी 7 मिनिटात आटपतो फक्त. जे तुम्हाला सुरुवातीला सांगितलं 10 वर्षापूर्वी एका ठिकाणी बायो ऍक्टिव्ह मॉलिक्युलरचे बोलायला सांगितलं होतं. ऍप्लिकेशन्स ऑफ स्ट्रक्चर इल्युसिडेशन इन बायो ऍक्टिव्ह मॉलिक्युल. मग तिथं मी हा ग्लुटामाइन एकदम सिंपल जो सगळ्यांना समजल असा हा ग्लुटामाइन घेतला. आपण आता ते सगळं पाहिलं. एवढं जे आतापर्यंत जे तुम्हाला मी सांगत होतो अर्धा पाऊण तासापासून. आता हे ग्लुटामाइनचं स्ट्रक्चर डोळ्यापुढे तुमच्या राहू द्या. हे अमाइन ऍसिड वगैरे जाऊ द्या. नेक्स्ट. नेक्स्ट. हा, आता हे स्ट्रक्चर बघितल्यावर तुम्हाला इथं कॉन्जुगेशन दिसतं का? नाही सर. म्हणजे याचा UV 100% 200च्या आत आला पाहिजे. बरोबर. येस सर. नंबर 2. आता आपण IR पाहिलं. IR मध्ये काय असतं? फंक्शनल ग्रुप. म्हणजे इथं तुम्हाला प्रायमरी अमाइनचा पीक आला पाहिजे, C डबल बॉन्ड O चा आला पाहिजे, ऍसिडचा आला पाहिजे. मीच जास्त बोलतो, तुम्हाला काही प्रश्न विचारत नाही. आता हा प्रायमरी अमाइन आहे. 3400 ते 3600 ला डबलेट देईल तो. C डबल बॉन्ड O 1680 ते 1740 ला पीक देईल. ऍसिड 2500 ते 3000 तुम्हाला ऍसिडचा पीक मिळेल. आता ऍसिड हा ग्रुप इतका छान आहे, त्याच्यात आपल्याला 3 गोष्टी कळतात. C डबल बॉन्ड O पण आहे त्याच्यात बघा, आणि OH पण आहे. OH पण आहे, C डबल बॉन्ड O पण आहे. म्हणजे नुसत्या ऍसिड COOH चे आपल्याला 4 आयर ऍब्झॉर्प्शन पीक येतात. कोणते कोणते? C डबल बॉन्ड O चा 1 येईल, OH चा 1 येईल म्हणजे अल्कोहोलचा, आणि जो पूर्ण ऍसिड आहे COOH त्याचा 1, तिसरा आणि चौथा. जर तुम्ही काळजीपूर्वक स्ट्रक्चर बघितलं, C डबल बॉन्ड O आणि त्याला O अटॅच, हाफ इथर आहे. तर इथरचा सुद्धा तुम्हाला इथं पीक मिळेल. पण प्लेन इथर आणि या हाफ इथरच्या पीक मध्ये काय फरक असेल? तर प्लेन इथरचा पीक हा शार्प राहील आणि हाफ इथरचा पीक हा मीडियम राहील. इंटेन्सिटी पीकची. नेक्स्ट. सॉरी, आता त्याचं मॉलिक्युलर वेट बघायचं. या UV झालं, IR झालं. आता याचं मास बघायचं, त्याचं मॉलिक्युलर वेट काढायचं, म्हणजे MIP किती वरील ते पाहिजे. आता इथं पाहिजे याचं फ्रॅगमेंटेशन काय होईल? ऍसिड आहे म्हणजे ऍसिड टाइप ऑफ कंपाऊंड जनरली गेट फ्रॅगमेंटेड बाय डिकार्बोक्सिलेशन -CO2. CO2 चं मास आहे 44. MIP तनं 44 वजा केलं जो येईल तो एक पीक येईल. इथं C डबल बॉन्ड ONH2 आहे, त्याचं मास कॅल्क्युलेट करायचं, तेवढा पीक येईल आपल्याला. येस. नेक्स्ट. नेक्स्ट बघा, UV IR ची रेंज. नेक्स्ट. मास. नेक्स्ट. बर, HNMR मास पुन्हा. HNMR बघा. आता तिथं किती प्रकारचे प्रोटॉन आहेत त्याच्यात. तिथं लिहिलं ABCDE, म्हणजे एवढे सिग्नल तिथं आलं पाहिजे. 6 सिग्नल आले पाहिजे. हे 6 सिग्नल आहे. ABCDE. मग त्याचं प्रत्येकाचं स्प्लिटिंग दाखवलंय बघा. पहिल्याचं क्वाड्रेट. A म्हणजे क्वाड्रेट, जो ट्रिपलेट देतो 1H, तो पहिला तो क्वाड्रेट देईल. नंतर क्वाड्रेट 2H बघायचं, तो कोणता आहे? B. तिथं क्वाड्रेट काढायचं राहिलं माझ्याकडनं. ट्रिपलेट. आता शेवटचे 3 बघा, सिंगलेट सिंगलेट सिंगलेट, DEF. ते सिंगलेट का देतात? D म्हणजे ऍसिड वर 1 प्रोटॉन आहे त्याच्या, म्हणून तो त्याचं स्प्लिटिंग होत नाही. DEF घ्या. F म्हणजे अमाइन. अमाइनला पण स्प्लिटिंग नाही, कारण त्याच्या शेजारच्या कार्बनवर प्रोटॉनच नाही, म्हणजे 0+1 सिंगलेट. E कुठे गेला आपला? NH2. NH2 तो काय देतो? सिंगलेट. का सिंगलेट देतो? कारण ते स्वतः जर तिथं कार्बन असता तर त्याने डबलेट दिलं असतं, कारण त्याच्या शेजारी CHO. पण N नुसता Nचं स्प्लिटिंग आपण बघत नाही.
हा नेक्स्ट. आता ह्याच आपण C13 पाहिलं तर किती प्रकारचे कार्बन दिसतात आपल्याला? 5 कार्बन, म्हणजे 5 सिग्नल आले पाहिजे, 5 सिग्नल. बरोबर होतं, तेच ते 5 सिग्नल. नंतर आता इथं डायरेक्ट तुम्हाला मी आन्सर दिले म्हणून ठीक आहे, पण पाहिल्यावर लगेच आपल्याला लक्षात येईल की C डबल बॉन्ड OH म्हणजे याची केमिकल शिफ्ट हायएस्ट असेल, 200च्या पुढे असेल, 210 आहे बघा. नंतर 2 नंबरची केमिकल शिफ्ट ऍसिड असता 180 ते 200 पर्यंत, म्हणजे 5 नंबरचा तो ऍसिड आहे बघा 190. आता 2, 3, 4 2 ची केमिकल शिफ्ट किती आहे? 32. 3 ची 30, 4 ची 35. येस. म्हणजे आता आपण ह्या स्पेक्ट्रोस्कोपी बघितल्या सगळ्या एवढ्या, याच्याने आपल्याला एक पूर्ण स्ट्रक्चर इल्युसिडेशन करता येतं. नेक्स्ट. आणि अजून पुढे जर कॉम्प्लिकेटेड असेल तर मग 2D वगैरे वापरता तुम्ही. MS झाला आपलं, तुम्हाला सांगितलं MIP त्याचा, मग वेगवेगळे फ्रॅगमेंट. नेक्स्ट. एक सहज तुम्हाला कॉरिलेशन करून दाखवलं. आता स्ट्रक्चर तुमच्या डोळ्यापुढे नाही इथं. 4 सिग्नल होते HNMR मध्ये. क्वाड्रेट आता बघा दोघांचा क्वाड्रेट बघा 2.8 त्याचं कॉरिलेशन करून दाखवलं तिथे. याला म्हणतो कोजी कॉरिलेशन स्पेक्ट्रोस्कोपी. नेक्स्ट. डेप्थ. आता इथं एका ऍक्सिस वर HNMR डाटा आहे आणि एका ऍक्सिस वर CNMR डाटा आहे. H माझ्याकडनं राहिलंय तिथं. HNMR डाटा आहे तो वरचा जो येतो, आणि खालचा 210 वाला C, 210 म्हणजे कार्बोनिल ग्रुप वाला. 190 म्हणजे आपला ऍसिड, तो तिकडचा F 10.8. ते केमिकल शिफ्ट ऍसिडची HNMR मध्ये 10 to 12 असते, तीच C मध्ये 180 ते 200च्या दरम्यान असते. नेक्स्ट. नाही, आता ही सगळ्यात 2D मध्ये खूप छान स्पेक्ट्रोस्कोपी आहे. ज्याला कोणाला इंटरेस्ट असेल त्याने अवश्य वाचा. आतापर्यंत अशी माहिती तुम्हाला कोणत्या स्पेक्ट्रोस्कोपीने दिली का? या डेप्थ जितकं भारी देतं ते. डिस्टॉर्शनलेस पोलरायझेशन एनहान्समेंट स्पेक्ट्रोस्कोपी. बघा आता 2 आणि 3 नंबर दिले, ते कोणते ग्रुप आहे? CH2. म्हणजे खाली इनव्हर्सला सिग्नल आले, 2 दांड्या दिसतात, म्हणजे डोळे लावून पाहिल्या लगेच आपण सांगू शकू की इथं 2 CH2 ग्रुप आहेत. येस. आता तुम्ही केमिकल शिफ्ट व्हॅल्यू बघितली, 210 ते 220च्या मध्ये 1 नंबर आहे, मग तो आहे C डबल बॉन्ड OH चा. करेक्ट. आता 4 नंबर आणि 5 नंबर. आता 4 नंबर बघा काय आहे, आणि 5 नंबर 4 आणि 5 CH म्हणजे CH वरती सिग्नल देतील, टर्शरी पण वरती सिग्नल देईल, क्वाटर्नरी HNMR डेप्थ मध्ये सिग्नलच देत नाही, आणि CH2 चे सिग्नल उलटे येतात, इनव्हर्स येतात खाली 2 आणि 3 CH2. येस. नेक्स्ट. चला, काय कोणाला शंका असेल तर विचारा. गोंजारी सर. Participants, if you have any question, you can ask by unmuting yourself directly to Marathe sir. Participants, any question? Okay, so एकही प्रश्न नाही, याचा अर्थ कोणालाच काही समजलेलं नाही असं जनरली स्पीकर समजतो बरं का. ऍक्च्युली व्हर्च्युअल मुळे प्रॉब्लेम होतो सर. probably क्लासरूम मध्ये राहिलं तर डायरेक्ट विचारता येतं, याच्यामुळे थोडंसं लोकांना हे होतं त्रास विचारायसाठी. माझी अपेक्षा फार कमी असते. माझी अपेक्षा एकच आहे, तुम्ही इथून जाताना फक्त एवढं शिकले की UV फक्त कॉन्जुगेशन करता असतो, IR फक्त फंक्शन ग्रुप करता असतो, मॉलिक्युलर वेट करता मास, HNMR फक्त प्रोटॉन करता, आणि C फक्त कार्बन करता. खूप झालंय. okay, since there are no questions, we will proceed on further. So once again, a good afternoon to everyone. So we have reached the end of this informative and interesting session on numerical in spectroscopy. In this session,
Professor R.P. Marathe sir has explained the concept of all the spectroscopy, the hardship faced during the initial phases, especially by the budding academicians, and the way to understand the concept and to solve the issue. In a nutshell manner, sir has informed the simple method and the technique to go through the numericals in the spectroscopy and its application. With this, I am thankful to Professor R.P. Marathe sir for taking out time from his busy schedule and accepting the invitation as a speaker for this webinar. Also, I would like to extend our thanks to Dr. K.B. Burade sir, Principal Government College of Pharmacy, Karad, the coordinator of this FDP, Dr. M.S. Sarde sir, the organizing team, who are working hard for the last few days to make this webinar a successful event. With this, I request our principal, Dr. K.B. Burade sir, to present the certificate of presentation to Dr. R.P. Marathe sir. Sir, I request you to kindly accept the certificate. Thanks, sir, for accepting the certificate. With this, I would announce that the session is concluded. Thank you very much, all the participants and the respected dignitaries and speakers. Thank you very much. Thank you, sir. Sir, thank you very much. Thank you. Next speaker has already joined. Kokate sir is there. Yes, sir. I'm here. Yes. Shende sir, we'll start with the next session. Yes, sir. Marathe sir, धन्यवाद. Shende sir. Yes, sir. Just a minute. Yes. So, ladies and gentlemen, once again have with us Dr. Ganesh Kokate, and who is going to talk to us about the basics of LCMS, MS, and its different application in various sectors. Now, I would like to request Dr. Anil Savdi sir to start the session. Yes, sir. Sunday, sir, I'm audible. Yes, sir. Sir, please share the slides. Welcome slide. So very good afternoon to everyone. It's my pleasure to introduce a great personality, Dr. Ganesh Kokate sir. He is having an experience of 20 years of experience in the industry. That is includes analytical development laboratory near about 15 years, and in the field of application specialist that include around pre-cell and post-cell activities near about the 5 years. Having an experience in the purification techniques, elucidation of structures with the help of spectroscopic data, using different techniques of NMR and LCMS, handling spectroscopic section that includes the mainly NMR and LCMS, preparation of characterization report of unknown impurities, progressive experience in preparation of specification. And Dr. Ganesh Kokate sir is presently working in Spinco Biotech as a senior executive application support, providing the support to clients as per their requirement, mainly doing the pre-cell and post-cell activities. Those includes products that is LCMS, HPLC, UHPLC, etc. He has given its presentation like the advantages and its applications. He has also given on-site demo, application support, workshops on handling of software and its implementations. Sir has also doing presentations of basic HPLC and its application. Already sir has very clearly explained to yesterday. And he also give the presentations on the basics of LCMS and its different applications depending upon the customer